अमरावतीतील नवसारी परिसरामध्ये असणाऱ्या श्रद्धा कॉलनीतील नागरिकांनी गुरं चोरीचा प्रयत्न हाणून पाडलाय। संशय आल्यानं नागरिकांनी आपल्या घरातील लाईट सुरू केले, त्यामुळे गुरं चोरण्यासाठी आलेल्या चोरट्यांनी पळ काढलाय। ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये चित्रित झालेली आहे। मात्र या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय। सीसीटीव्ही आधारे चोरट्यांचा शोध घेण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते। तर गुरचोरीचा या ठिकाणी प्रयत्न केला जात होता। एक कार या ठिकाणी येते आणि त्या ठिकाणी असलेल्या गुरांना चोरी करण्याचा प्रयत्न होत असतो। मात्र आजूबाजूच्या नागरिकांना हे कळताच सगळेजण आपल्या घराच्या लाईट्स सुरू करतात आणि हे चोर तिथून पळ काढतात। तर गेल्या काही दिवसांमध्ये गुरचोरीच्या घटना वाढत चाललेल्या आहेत। गुरांना बेशुद्ध करण्याचं औषध देऊन त्यांची चोरी केली जाते आणि असाच एक प्रकार अमरावतीमध्ये इथल्या रहिवाशांनी हाणून पाडलाय।